मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम बघूया आजच्या ठळक घडामोडी. उमरेड पोलिसांनी सराईत गुन्हेगारांना केली अटक, सोबतच मोठ्या प्रमाणात मुद्देमालही केला हस्तगत. आगामी निवडणुकीत शहरात एक प्रभागाची वाढ, दोन नगरसेवकांचं आगमन. आणि भिवापूरच्या दुय्यम निबंधक कार्यालयात दारू पार्टी, शासकीय कर्मचारी मजेत दारू पीत असल्याचे आले दिसून. आणि आजच्या ठळक घडामोडीनंतर आता सविस्तर वृत्त. उमरेड पोलिसांनी सराईत गुन्हेगारांना अटक करून परिसरातील अनेक घरफोडांचे गुन्हे निकाली लावले आहेत. यात सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात उमरेड पोलिसांना यश आले आहे. सोबतच मोठ्या प्रमाणात मुद्देमालही हस्तगत करण्यात आला आहे. उमरेड परिसरात अनेक दिवसांपासून घरफोड्यांचे प्रकार घडत असून सदर गुन्हे काही सराईत गुन्हेगारांमार्फत केले जात असल्याची माहिती पोलिसांकडे होती. या आधारावर उमरेड पोलिसांनी पंकज कन्हैयालाल उरकुडे, रितेश सुरेश हाडके, अतुल प्रमोद धुर्वे, निखिल प्रमोद दमके यांना अटक केली होती. मात्र गुन्ह्यातील मुख्य आरोपी अक्षय रमेश वरुडकर हा फरार होता. अक्षय वरुडकर यास दिनांक 6/3/2022 रोजी ताब्यात घेऊन तपास केला असता त्याने आधीच्या गुन्ह्याव्यतिरिक्त आणखी गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. तपासाअंती आरोपी अक्षय वरुडकर याचेकडून 6 गुन्ह्यातील सोन्या चांदीचे दागिने जप्त करण्यात आले. संपूर्ण तपास वर नमूदप्रमाणे एकूण 4,39,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री विजयकुमार मगर, अपर पोलीस अधीक्षक श्री राहुल माकणीकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री भीमराव टेळे, उमरेड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन उमरेडचे पोलीस निरीक्षक श्री प्रमोद घुंगे, गुन्हे प्रकटीकरण विभागाचे पोलीस उपनिरीक्षक बट्टूलाल पांडे, पोलीस अंमलदार प्रदीप चौरे, राधेश्याम कांबळे, पंकज भट्टे, तिलक्षण रामटेके, रवींद्र जाधव यांनी पार पडली. उमरेड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ऑक्टोबर 2021 ते डिसेंबर 2021 या कालावधीमध्ये घरफोडीचे अनेक गुन्हे दाखल झालेले होते. सदर गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस स्टेशन उमरेडचे डीबी पथक हे गेल्या अनेक दिवसापासून प्रयत्न करत होते. त्या आधारे मिळालेल्या माहितीच्या आधारे आपण काही दिवसापूर्वी 4 आरोपींना अटक केलेली होती आणि त्यांच्याकडून गुन्हा उघडकीस आणून गुन्ह्यातील काही माल जप्त केला होता. त्या गुन्ह्याच्या तपासादरम्यान असं निष्पन्न झालं होतं की अक्षय वरुडकर नामक जो आरोपी आहे तो या आणि बाकीच्या घरफोडीमधील हा मुख्य आरोपी आहे. म्हणून आपण त्यांना अक्षय वरुडकर याला काही दिवसापूर्वी अटक केली आणि त्याच्याकडून ऑक्टोबर 2021 ते डिसेंबर 2021 या कालावधीमध्ये उमरेड हद्दीत झालेले एकूण 6 घरफोडीचे गुन्हे आपण उघडकीस आणलेले आहे. या 6 घरफोडीच्या गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मुद्देमालापैकी सोन्या चांदीचे दागिने, चोरीस गेलेली टीव्ही आणि इतर मुद्देमाल असा जवळपास 4,38,000 रुपयाचा मुद्देमाल आपण या आरोपितांकडून अटक केलेला आहे. त्यापैकी 4 आरोपितांना यापूर्वीच अटक केलेली होती आणि ते MCR वर आहे आणि अक्षय वरुडकर याला आपण अटक करून त्याच्याकडून सोन्या चांदीचे दागिने अटक केलेले आहे. सध्या तो PCR मध्ये आहे. अक्षय वरुडकर याच्यासोबत इतरही साथीदार असण्याची पुन्हा शक्यता आहे. आपण त्याच्या दृष्टीने तपास करतो आहे आणि त्या दृष्टीने तपासात निष्पन्न झालं तर इतरही गुन्हे पुन्हा उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येईल. कामठी नगर परिषदच्या प्रभागाची अनुसूचित जमाती कामठी नगर परिषद येथे प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आला असून त्या प्रारूप प्रभाग रचनेनुसार कामठी नगर परिषदच्या आगामी निवडणुकीत शहरात एक प्रभाग वाढलेला असून दोन नगरसेवकांची वाढ होणार आहे. यानुसार 17 प्रभाग व 34 वार्ड राहणार आहेत. तसेच कामठी नगर परिषदची एकूण लोकसंख्या 86,793 असून अनुसूचित जातींची लोकसंख्या 24,352 तर अनुसूचित जनजातींची लोकसंख्या 1,961 आहे. उर्वरित इतर आहेत. प्रभाग रचना नेमकी कशी असेल, नवीन कोणता वाघ भांडला असेल याची उत्सुकता आज जाहीर झालेल्या प्रभाग रचनेतून संपली आहे. प्रारूप प्रभाग रचना ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. प्रारूप प्रभाग रचनेवर जे काही सजेशन ऑब्जेक्शन जनतेने द्यायचे आहेत ते दिनांक 10 ते दिनांक 17/3/2022 द्यायचे आहेत. ह्यापूर्वी नगर परिषदेमध्ये 16 प्रभाग होते. आता नवीन प्रभाग रचनेनुसार एकूण 17 प्रभाग झालेले आहेत आणि एकूण नगरसेवक आता 34 राहणार आहे. ज्या प्रकारे मार्केटमध्ये जेव्हा प्रभाग रचनेची सुरुवातीचा विषय आला त्यावेळेस सर्व ठिकाणी असं वाटत होतं की काहीतरी नवीन मी ज्या प्रभागात राहतो
त्या प्रभागात काहीतरी नवीन होणार आहे, काहीतरी नवीन प्रभाग बनणार, ही खूप मोठी उत्सुकता सर्वांच्या मनात होती, आमच्याही मनात होती की प्रभाग कसा कटतो, कुठून कुठे जुडतो, ओटांचा मॅन्युप्युलेशन कसा होतो, हे अशी सर्व आमच्या मनात होते. पण ज्यावेळेस मी प्रभाग रचना बघितली आज येऊन इथे, तर मला प्रभाग रचना जशी तशी दिसली. म्हणजे त्याच्यात जे ज्या महाराष्ट्र शासनाने जे वोटिंगचा क्रायटेरिया ठरवला होता, पॉप्युलेशन क्रायटेरिया, तर त्या हिशोबाने एक पट्टा कटलेला आहे फक्त त्यामध्ये, आणि नवीन पट्टा असा काही जुडलेला नाही. म्हणजे तो जसा तसा प्रभाग आहे, जिथून माझी इच्छा लढण्याची आहे किंवा पक्ष जो ठरवेल तसं. पण एक ज्या प्रकारे प्रभाग मागच्या वेळेस होता, त्याच प्रभागाने प्रभाग या वेळेसही आहे. ओव्हरऑल कॉमिटीमध्ये 2-3 प्रभाग सोडून बाकीच्या प्रभागांमध्ये बदल झालेला आहे. पण ज्या जे तुम्ही बघाल तर ते एक त्यांनी आपल्या हिशोबाने जे प्रगणक गट ज्याला म्हणतात, ते प्रगणक गट जोडून जी संख्या ठरवलेली आहे त्या संख्येच्या आधारावर त्यांनी प्रभाग बनवलेले आहे. एक आपण एकुलत एक विचार केलं तर ही प्रभाग रचना कामठी शहरासाठी एक उत्तम प्रभाग रचना ठरेल असं मला वाटते. आणि येणाऱ्या निवडणुकीत जर ही प्रभाग रचना राहिली तर एक चांगले नगरसेवक या ठिकाणी कामठी नगर परिषदेला मिळतील असं वाटत आहे. भिवापूरच्या दुय्यम निबंधक कार्यालयात झालेली दारू पार्टी कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाली आहे. ही पार्टी रेकॉर्ड होताना त्यात शासकीय कर्मचारी मजेत दारू पित असल्याचे दिसून येत आहे. शासकीय कार्यालयात अशा पार्ट्या करण्याची हिंमत या अधिकाऱ्यांची होतेच कशी, हाही प्रश्न जनसामान्यांच्या मनात निर्माण होतोय. भिवापूर येथील निबंधक कार्यालयात दारूच्या ओल्या पार्टीच्या कार्यक्रमाची चर्चा सध्या वेगाने पसरत आहे. या चर्चेची पार्श्वभूमी अशी की सध्या भिवापूरचे दुय्यम निबंधक कार्यालय हे सध्या तहसील कार्यालयाच्या बिल्डिंगमध्ये सुरू आहे. या कार्यालयात दिवसभर लोकांची ये जा असते. सायंकाळी 5:30 वाजता येथे ओल्या पार्टीची सुरुवात झाली. यात अधिकारी, कर्मचारी आणि नगरपंचायतीच्या माजी उपाध्यक्षांचे पती यांचासुद्धा सहभाग होता. लाईव्ह फुटेज रेकॉर्ड होत असताना काही जण लपण्याचा प्रयत्नसुद्धा करीत होते. नंतर मात्र सर्व समोर आले, सोबतच तिथे दारूच्या बाटल्यासुद्धा सापडल्या. या एकूण प्रकाराबद्दल माहिती मिळताच तहसीलदार कांबळे तिथे हजर झाले आणि तसेच पोलिसांनीही तिथे येऊन पुढील तपास सुरू केला. एकंदरीत या संपूर्ण प्रकारात आता राजकीय पक्षसुद्धा समोर आले असून त्यांच्यामार्फत पोलीस तक्रारीसुद्धा सुरू झालेल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यात जळगाव जामद येथे भव्य 10 दिवसीय बौद्धचार्य श्रामणेर शिबिराचा समारोप करण्यात आला. यावेळी शिबिरात 30 शिबिरार्थ्यांचा समावेश असून गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म कळावा या उद्देशाने या शिबिराची सुरुवात करण्यात आली होती. या शिबिरात समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय व मैत्री या मूल्यावर आधारित समाजनिर्मितीसाठी तसेच मानवी मनाला निर्दोष जीवन जगण्यासाठी निब्बान स्थितीपर्यंत पोचविणारा तथागत बुद्धांचा सद्धम्म सर्वांना नीट समजावा, मानवी जीवन धम्म मार्गाने सुखी समृद्ध व्हावे, तद्वतच धम्माचा सुगंध सर्वत्र पसरावा आणि सद्धम्माचा प्रचार व प्रसार व्हावा व समाजातील युवावर्ग हा चुकीच्या मार्गाने जात असून त्याला धम्म कळावा या उदात्त हेतूने जामोद येथे भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा जळगाव जामोद यांच्या विद्यमाने भव्य असे 10 दिवसीय बौद्धाचार्य श्रामणेर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी आयुष्यमान जगदीश हातेकर तालुका अध्यक्ष जळगाव जामोद हे होते. पूज्य भंते दीपंकरजी चैत्यभूमी मुंबई यांनी सर्व शिबिरार्थींना प्रवज्जा दिली. शिबिर प्रमुख म्हणून 10 दिवसीय आयुष्यमान ज्ञानोबा कांबळे यांनी शिबिरार्थी व गावातील बहुसंख्य नागरिक यांना आपल्या वाणीतून 10 दिवस धम्म सांगितला. सुरुवातीला पूज्य भंते दीपंकरजी व मान्यवरांनी तथागत भगवान बुद्ध व बोधिसत्व डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांची धूपदीपाने पूजन करण्यात आले. सर्व मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी आयुष्यमान जगदीश हातेकर तसेच आयुष्यमान मिलिंद वानखेडे, जिल्हा संस्कार सचिन व आयुनी विशाखाताई सावंग, केंद्रीय शिक्षिका यांनी सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. व आयुष्यमान अरुण बाबन पारवे हे सतत सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात. त्यांचे कार्य हे वंदनीय असून भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष आयुष्यमान जगदीश हातेकर व सर्व पदाधिकारी यांनी त्यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांना गौरविण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आयुष्यमान SS वलेसर, जिल्हा अध्यक्ष सुरेश गवांदे, जिल्हा उपाध्यक्ष संस्कार विभाग आयुनी छायाताई बांगर, जिल्हा उपाध्यक्ष महिला विभाग यांची उपस्थिती होती. वेळ झाली एका ब्रेकची, भेटूया एका ब्रेक नंतर. बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ.
अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुंच ही जाता है। सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि। अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए। Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहाँ पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहाँ कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं। Flywheel Aviation Academy, 1 degree 3 job opportunities. Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka बैंक नागपुर। बॉस ने मीटिंग बुलाई। क्या यार, आदमी की तकलीफ को तो समझो, बार बार उठो बैठो उठो बैठो। जनाब, तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार, अभ्युदय पाइल्स लेजर हॉस्पिटल, लोहार समाज भवन के पीछे, महापुष्प सोसाइटी, शताब्दी नगर चौक से मनीष नगर रोड, नागपुर। कॉल और विजिट करें www.pilesfistulacure.com। ब्रेक नंतर आपले पुन्हा स्वागत। कवी कुलगुरु कालिदास संस्कृत विश्वविद्यालय तर्फे रजत महोत्सवानिमित्त त्रिदिवसीय कीर्तन महोत्सवाचे रामटेक वासियांच्या साक्षीने उत्साहात उद्घाटन संपन्न होत कार्यक्रमाला सुरुवात झाली। कवी कुलगुरु कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाच्या भारतीय दर्शन विभागाच्या वतीने विश्वविद्यालय रजत महोत्सवाचे औचित्य साधून त्रिदिवसीय कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे। या कीर्तन महोत्सवाचे उद्घाटन विश्वविद्यालयाच्या चंद्रशालेच्या प्रांगणात संपन्न झाले। या कीर्तन महोत्सव उद्घाटन समारोहाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू प्रोफेसर मधुसूदन पेन्ना होते। उद्घाटक या नात्याने विश्वविद्यालयाचे संस्थापक पूर्व कुलगुरू सन्माननीय डॉ पंकज चांदे उपस्थित होते। रामटेक लोकसभा क्षेत्राचे खासदार कृपाल तुमाने, पर्यटन मित्र चंद्रपाल चौकसे हे विशेषत्वाने उपस्थित होते। कुलसचिव डॉ रामचंद्र जोशी, रामटेक परिसर संचालक प्रोफेसर कविता हुले, प्रोफेसर कृष्णकुमार पांडे, समन्वयक हरिभक्त परायण चाफळे महाराज, रजत महोत्सव समिती आणि भारतीय दर्शन विभाग प्रमुख प्रोफेसर कलापिनी अगस्ती व्यासपीठावर प्रामुख्याने उपस्थित होते। कीर्तनाची सांगता आरतीने झाली। कार्यक्रमाचे संचालन सुमित कठाळे, सहाय्यक कुलसचिव महाविद्यालयीन विभाग आणि प्राध्यापक श्रद्धा उपाध्ये यांनी केले। रामटेकवासियांनी या कीर्तन महोत्सवाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रतिसाद दिला। रामटेकमधील अनेक मान्यवर, पत्रकार, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। ब्युरो रिपोर्ट सुषमा मर्जीवेसह आशिका चव्हाण, नागपूर ग्रामीण। क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती प्रीत्यर्थ सोबतच महिला दिनाचेही औचित्य साधून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते महिला सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। यावेळी नितीन गडकरी यांनी आपले विचार व्यक्त केले। या ठिकाणी भाषण करत असताना प्राध्यापक टेकारे यांनी
लालबडक सूर्याचा माझ्यासमोर पळस, जसे पहाटेचे पाणी न्हाव घालते कळस. कवी ग्रेस यांच्या या ओळी रानावनातल्या प्रत्येक डोंगरावर दिसतील, मात्र इमारतीच्या जंगलात निसर्गाचा हा आविष्कार दिसणे दुर्मिळच. पण अकोट अकोला महामार्गावरील रस्त्याच्या कडेला तांबड्या फुलांनी बहरलेले पळसाचे झाड सगळ्यांचे लक्ष वेधून घेत आहे. फ्लेम ऑफ द फॉरेस्ट असे खुद्द इंग्रजांनी ज्याचे वर्णन केले आहे, असा तो पळस सध्या अकोट लोहारी मुंडगाव शेत शिवारात चोहीकडे केशरी रंगांच्या फुलांनी बहरला आहे. पळसाची केशरी फुले जाणाऱ्या व येणाऱ्यांचे लक्ष वेधून घेत आहे. पळस ही भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक वनस्पती असून वसंत ऋतूच्या चाहूल लागताच गर्द केशरी रंगाने फुलोरा पांघरून नटलेला पळस वसंत ऋतूचे स्वागत करण्यासाठी सज्ज होतो. सध्या पळसाच्या प्रत्येक फांदीवर लागलेल्या लाल रंगाच्या फुलांमुळे संपूर्ण झाडच फुलांनी बहरलेले दिसून येत आहे. पळसाला तळहाता एवढी रुंद पाने असतात. पूर्वी त्या पानापासून पत्रावळी द्रोण बनविल्या जात असत. आता काळ बदलला तरी त्याचे महत्त्व कमी झाले नाही. विदर्भात अक्षय तृतीयेच्या दिवशी याच पत्रावळीचा वापर केला जातो. पूर्वी पळसाच्या फुलापासून रंग तयार करून धुलिवंदनाच्या दिवशी त्याचा वापर होत असे. मात्र कृत्रिम रासायनिक रंगामुळे ही पद्धत मागे पडली. वनस्पतीशास्त्रानुसार कुठेही हे वनस्पती उगवली तर या झाडाला तीन पानांच्या समूहात पाने येतात, त्यामुळे पळसाला पाने तीनच ही म्हण प्रचलित झाली असावी. पळसाच्या फुलातील गंध वेचण्यासाठी झाडावर मधमाशा तसेच स्थानांतरित व स्थानिक विविध प्रकारचे पक्षी गर्दी करतात. या झाडाला फ्लेम ऑफ द फॉरेस्ट असे म्हणतात, कारण पानगळतीनंतर आलेल्या लाल रंगाच्या फुलांना ज्वालासारखा आकार असतो. रामटेक भगिनी मंडळातर्फे जागतिक महिला दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद परिसरातील लोकांकडून मिळाला. रामटेक भगिनी मंडळतर्फे जागतिक महिला दिवस निमित्त सांस्कृतिक कार्यक्रम रामटेक भगिनी मंडळच्या अध्यक्षा ज्योती कोल्हेपरा यांच्या नेतृत्वात यशस्वीरित्या पार पडला. यावेळी प्रामुख्याने उपविभागीय अधिकारी वंदना सौरंगपते, बीजेपी महिला आघाडी अध्यक्ष नागपूर जिल्हा तथा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संध्या गोतमारे, बीजेपी महिला आघाडी महामंत्री माया पाटील, सिने अभिनेत्री गायत्री घरत, डॉक्टर वैदेही मेश्राम, अनिता हडप, मनसर सरपंच योगेश्वरी चोखांद्रे, तृप्ती घोरपडे, पंखुडी राऊत आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कार्यकारिणी सदस्य शोभा अडामे, मिनल भारंबे, अर्चनाताई वाघमारे, करुणा रोकडे, सविता बांते, ज्योत्स्ना आकट, संगीता दुबे, प्रीती मोहरे, अर्चना पेटकर, मेघा सोघे, कुंदा वांद्रे, सोनी बिस्मोगरे, चित्रा धुरई, लता कांबडे, शारदा आकट, मेघा ठाकरे, संध्या सिंघाडे, रत्न गोंगले, उज्ज्वला धमगाय, मेघा वंजारी, गजबीताई, शांता बैस, अनिता हंडे, ज्योती कठाणे व समस्त रामटेक भगिनी मंडळ यांनी मोलाचे सहकार्य केले. ब्युरो रिपोर्ट सुषमा मर्जीवेसह शीतल चिंचोळकर, नागपूर ग्रामीण. तर आज वीकेबी मराठी न्यूज मध्ये एवढंच. उद्या पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. बघत राहा वीकेबी न्यूज. नमस्कार.